हॅलो नमस्कार, मी सरला. मी तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. बनवणार आहोत चीज पराठा, कॉर्न आणि चीज पराठा. मुलांसाठी खूप अत्यंत पौष्टिक आणि मुलं आवडीनं खातात असा हा पराठा बनवणार आहोत. तर कधीतरी चेंज म्हणून मुलांना हे द्यायला पाहिजे ना आपण. तर त्याच्यासाठी मी घेतलेले आहे हे 2 हिरव्या मिरच्या, लसण आणि जिरे आणि मीठ चवीपुरतं. गाजर घेतलेला आहे, टोटली ऑप्शनल आहे आणि कॉर्न लागतच त्याला. हे मक्का उकडून घेतलेली आहे कुकरला चांगली. तर 1 वाटी कॉर्न आहे आणि हे चीजच्या 2 क्यूब घेतलेल्या आहे. तर मुलं चीजमुळे आवडीनं पराठा खातात. तर आता आपण बघूया कसं बनवायचा. पण अगोदर आपल्याला पराठ्यासाठी लागणारं म्हणजे कणिक मळून घेणं आहे. त्याच्यासाठी चवीपुरतं मीठ, कारण 10-15 मिनिटं तरी याला आपण भिजत ठेवणार आहोत. आणि थोडी हळद टाकायची, कलर आल्यामुळे मुलं आवडीनं खातात. आणि याला आता थोडं थोडं पाणी घालून असं मिक्स करून घ्यायचं. असं पाणी घालून गोळा करून घ्यायचा. आपण जसं चपातीला करतो तसंच कणिक मळून घ्यायची त्याच पद्धतीने, आणि ते थोडं पाणी घालून हे अशी मळून घ्यायची सगळे कणिक. हे बघा, ह्या अशा पद्धतीने चांगलं आपल्या कणकेसारखं मऊसूद असं मळून घ्यायचं. तेल वगैरे काहीच टाकायचं नाही, कारण की काळे पडते. नंतर आपण म्हणजे भिजल्यानंतर एकदा परत आपण मळून घेऊ, तेव्हा तेल लावून मळू. आता याला आपण 10 मिनिटासाठी तरी ठेवून देऊ. तर तोपर्यंत आपल्याला पराठ्याच्या स्टफिंगचं साहित्य बघू. हे स्टफिंगसाठी आपण ह्या 2 मिरच्या, मुलांना लागतं म्हणून तुमच्या आवडीनिवडीनुसार तिखट वापरायचं, किती लागतं किती नाही, किंवा तुम्ही याच्यात लाल मिरची पावडर पण टाकू शकता. तर आपण हे आता मिक्सरला बारीक करून घेऊ. बिगर पाण्याचं बारीक करून घ्यायचं हे मिक्सरला. थोडं असं जाडसरच बारीक, म्हणजे जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाडसर. आता हे कॉर्न पण आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. हे बघा, आता आपण हे मिक्सरला कॉर्न चांगलं बारीक करून घेतलं. स्टफिंगसाठी आपल्याला हे सगळं व्यवस्थित त्याच्यासाठी थोडं बारीकच करायचं कॉर्न. आणि याला मी मक्काच्या कणसाला 2 सुट्ट्यावर चांगले उकडून घेतले होते. जर किसून घेतलेलं टाकू याच्यात. अर्थात हा चीज पराठा आहे, आपण हे चीज असं किसून टाकू. खूप छान स्टफिंग बनलं त्याचं आणि मुलं चीजमुळे आवडीनं खातात ते. आपल्याला उगाच थोडं मीठ टाकायचं आहे, कारण की आपण ऑलरेडी मीठ टाकलं होतं वाटणामध्ये. तर आता हे आपल्याला असं असं मिक्स करून घ्यायचं सर्व. हे असं मिक्स करून घ्यायचं. मग आपलं स्टफिंग तयार होतं पराठ्याला लावायला. ते सर्व एकजीव करून घ्यायचं असं. आणि एकदम परफेक्ट स्टफिंग तयार झालेली आहे. मुलं आवडीनं खातात. आणि गाजर मुळे खूप पौष्टिक आहे ते, आणि चीजमुळे मुलं खातात त्याला. काहीतरी चेंज म्हणून असं करायला पाहिजे, कारण मुलांना रोजच भाजी पोळी खाऊन कंटाळा येतो. तर ह्याशा पद्धतीने तुम्ही एकदा पराठा करून बघा. असं सर्व एकजीव करून घ्यायचं. बघा, फायनली आपली स्टफिंग तयार झालेलं आहे. इतकं परफेक्ट, आणि असंच करायचं एकदम. आपण कणिक भिजून ठेवली होती, याला तेल लावून परत एकदा चांगलं मळून घ्यायचं. असं चांगलं मळल्यामुळं पराठा एकदम चांगला होतो, फुगतो पण. करून घेऊया. पराठे करण्यासाठी आपण एवढा हा लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे. त्याला चांगला असं मळून घ्यायचं. लिंबाहून थोडा मोठा, तुम्हाला जसं जाडी वगैरे पाहिजे त्या पद्धतीने घ्यायचं. आता आपण पिठात मळून त्याची पातळ अशी पोळी लाटून घेऊ. हे बघा, अशी पातळ अशी मोठी पोळी लाटून घ्यायची अशी. आता आपल्याला हे स्टफिंग आहे ना याच्यावर टाकून घ्यायचं असं, आणि असं बांगून घ्यायचं, चांगलं लावून घ्यायचं त्या चपातीला. पण जास्त पण कडेपर्यंत नाही न्यायचं, मध्यभागीच असं पांगायचं चांगलं.
हाताने पांगू शकता, चमच्यानं पण पांगू शकता, म्हणजे आपल्याला याचं चपातीचं पॉकेट करायचं आहे. त्याच्यामुळं असं स्टफिंग छान प्रकारे लावून घ्यायचं. अशा प्रकारे पांगून घ्यायचं. आता आपल्याला त्याचं हे असं पॉकेट सारखं बनवायचं आहे. त्याला पॉकेट पराठा पण म्हणतात. असं दोन्ही साईडनं असं जोडायचं, परत त्याला असं जोडून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने. आणि याला हे बघा असा पराठा पॉकेट सारखं करून घ्यायचं, म्हणजे स्टफिंग पण बाहेर येत नाही आणि खायला पण खूप टेस्टी लागतो. आणि थोडं पीठ टाकून असं अलगद त्याला, म्हणजे ते सगळ्या बाजू दाबल्या पाहिजे ना, अशा अलगद त्याला लाटणं फिरून घ्यायचं. असं ते असं जास्त प्रेशर देऊन पण नाही. तर तुम्ही ह्या पद्धतीने असा पराठा नक्की करून बघा, खूप छान लागतो, टेस्टी. हे असं आता पॅन गरम करायला ठेवला. आता आपण टाकून घेऊ. त्याला तेल अगोदर लावायचं नाही बिलकुल, नंतर चांगलं भाजून द्यायचं. आतलं चांगलं भाजलं जातं आणि मग आपण त्याला तेल लावायचं. तेल किंवा तूप काहीही लावू शकता तुम्ही. बघा अशा पद्धतीने आपण खालच्या साईडला उलटून घ्यायचं. जास्त पॅन गरम नाही होऊ द्यायचं एकदम कडक कडक, कारण की लगेच मग करपून जातं. ते ह्या पद्धतीनेच करायचं. मुलांना खूप आवडतं. तुम्ही अशा पद्धतीने पराठा केला तर तुम्ही नक्की असं ट्राय करून बघा. चांगलं लो फ्लेमवर चांगलं भाजून घ्यायचा, पहिला शेकून घ्यायचा, म्हणजे आतून पण चांगला शिजला जातो तो आणि पौष्टिक होतो. नंतर तेल लावायचं त्याला. आणि आपण पॉकेट केल्यामुळं तो बिलकुल फुटत नाही पराठा. गॅस थोडा मोठा करायचा आणि आपल्याला तुम्ही काही टाकू शकता, तेल, बटर किंवा तूप. आता तेल आपण टाकून चांगलं त्याला खरपूस रंगावर भाजून घेऊ. आता मागच्या साईडला पण असं तेल टाकू. आणि खरपूस भाजून घ्यायचा, म्हणजे मुलांना खाव पण वाटतं. हे बघा छान फुगलं. ते आता चांगला भाजला खरपूस रंगावर. आता आपण याला काढून घेऊ. बघू शकतो, हे बघा किती छान झालेले आहे चीज पराठे. आणि याला पॉकेट पराठा पण तुम्ही म्हणू शकता. तर मुलं आवडीनं खातात. हे बघा किती आतून पण चांगलं बाइंडिंग आलं त्याला आणि टेस्टी पण खूप लागतं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.